बघा सगळ्यांची तब्येत अशी आहे डाऊन. आई दिव्या ते तुका बरं वाटतं. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आज एकदम बेकार परिस्थिती. आज तब्येतच एकदम डाऊन होती माझी. काल रात्रीपासून रात्री 4 वाजल्यापासून आतापर्यंत तापच होता कंटिन्यू. आणि काय खायला गेलो का टिकत नव्हता, उलट्या होत होत्या सारख्या. तर आत्ता उठलोय, संध्याकाळी 5:30 झालेले आहेत आणि आता जरा चांगलं वाटतंय. व्लॉग सुरू करायची पण ताकद नाही. घरीच होतो, कामावरती पण गेलो नाही, आज सुट्टीच. आणि गाडीवरती तर नाहीच, गाडीवरती आज पप्पाच आहेत कंटिन्यू. आणि चतुर्थी आहे तर आता भाडी चालू जाणार. तर दिवसभर म्हणजे भाड्यालाच आहे गाडी. कुणाला सोडतायत आणतायत, कॉलेजमधनं मुलांची भाडी होती. त्याच्यानंतर आता गेलेत लांब भाड्याला. सो बऱ्याच दिवसानंतर कंटिन्यू पप्पा आहेत गाडीवरती आज, नाहीतर मी जाणार होतो संध्याकाळी. सो आता जरा चांगलं वाटते. आता बऱ्यापैकी तब्येत बरी आहे माझी. सो बघूया. आईवरच्या घरी आहे आणि काय काढा वगैरे बनवलेला आहे, तो काढा आता प्यावा लागणार. बेकार परिस्थिती झाली. एवढं अख्ख्या वर्षात मी पहिल्यांदा आजारी पडलो आज, नाहीतर असं झालेला नव्हतं कधी. आणि एवढा नाही व्हायचा, जरी ताप वगैरे आला ना तरी मी रात्री गोळी खाल्ली का दुसऱ्या दिवशी बरं वाटायचा. पण या टाईमला तर एकदमच. आणि डोकं आणि कंबर दुखत होती प्रमाणाच्या बाहेर. ते कशामुळे ते काय माहिती नाही, पण प्रमाणाच्या बाहेरच कंबर आणि डोकं, त्याच्यामुळे जास्त हैराण व्हायला झालं कमरेमुळे. माझी हाईट पण जास्त, त्याच्यामुळे काय बरं नसतं. मला ताप वगैरे आला का पहिली गोष्ट तर कंबरच दुखायला चालू होती जोरात एकदम प्रमाणाच्या बाहेर. रिक्षा पण चालवायला गेलो तरी हाईट जास्त असल्यामुळे असं वाकून बसतो मी सारखा, त्याच्यामुळे असेल कदाचित, काय माहिती नाही मला. सो बघूया, जाऊया वरच्या घरी आणि वातावरण बघूया. आईची पण तब्येत थोडी डिमच आहे. आई झोपली, आराम करते आता. थोड्यानंतर बघूया काय काय प्लॅन आहे. आजचे सगळे दिवसाचे प्लॅन ठरलेले होते ते गडबड झाली संध्याकाळी 5:30 नंतर, कारण कामाला जाणार होतो. झाला गडबड. बघूया, जाऊया वरच्या घरी. फायनली मंडळी वरच्या घरी आलोय आणि हे बघा सगळ्यांची तब्येत अशी आहे डाऊन. आई दिव्या ते तुका बरं वाटतं. सगळ्यांचे हात वगैरे दुखतात मंडळी. मस्त चतुर्थी गावली सगळ्यांनी. त्या दिवशी पप्पांना पण बरा नाही होता. आज पप्पा साधारण बरे आहेत, पण आमची तब्येत बरी नाही आता. आमच्या चौघांची बरी नाही. मी बरोबर आहे आता. माका मंडळी आता बरं वाटतं. आता जरा चांगलं असं सकाळी एकदमच या जाऊन येऊयाच. काय जातं, डोक्यात दुखता काय? डोके अंग दुखतं, अजिबात बसवत नाही. मान बिन सगळ्यात दुखतं. याची हान्य नाही मग सर्दीची. आणि खालंय गोळी, सकाळपासून गोळी खायचंच आहे. तब्येत थंडी लागतं. मंडळी जात आहे डॉक्टरकडे. दिव्या काय नेतं काय? चाय तर पिऊन झाली मंडळी आणि आई आणि चाललेत डॉक्टरकडे जाऊन येत आहेत. आल्यानंतर एक औषध बनवायचंय, बघूया कुठचं औषध बनवते दिव्या. A few moments later. मंडळी डॉक्टरकडे तर जाऊन आले आणि आईला इंजेक्शन आणि गोळ्या दिल्यात. आई झोपली, आराम करते. तर पप्पा धुत आहेत गाडी. आणि आज कमेंट होती की गाडी सारखी धुवत राहू नको म्हणून, खाल्ल्यानंतर गंजते. तुम्हाला दाखवतो गाडी जास्त धुण्याचं कारण. ते बघा इकडे साईडला मांड्यांना वगैरे कचरा ना तसाच राहतो, लक्ष नाही दिल्यात जास्त करणं. याच्यासाठी गाडी धुतो पहिली गोष्ट तर. आणि एकदा तो कचरा चिकटला की जायचं नाव घेणार नाही नंतर. पप्पा मांडी साफ आहे. हे बघा मांड्या साफ. आणि या गोष्टीकडे पटकन लक्ष जात नाही. म्हणजे सर्व्हिसिंग करताना व्यवस्थित धुतात गाडी, पण तरी सुद्धा असं रेग्युलर घरी धुवत असतो आपण तर वर धुतो चांगली दिसण्यासाठी, पण खरा इकडे धुवायचा खाली. तुम्ही कधी रिक्षेत बसलात तर त्या रिक्षेची मांडी बघायची वाकवून कशी असणार ते बघा. जंग लागल्यासारखे, म्हणजे लवकर खराब होतं. हां लवकर खराब होतो कोकणात. किंवा याच्या खालचा एरिया, इकडच्या साईडचा, हे बघा या साईडला इकडे जास्त तुम्हाला माती दिसणार गाड्यांमध्ये. तर आपण फक्त बाहेरनं असं धुतो. आणि आता काय नाही, आता पहिले एवढा माहिती नव्हता, पण आता धुतल्यानंतर म्हणजे शोरूममध्ये जेव्हा विचारलं तेव्हा ते बोलले की धुवून झाल्यानंतर फडक्याने व्यवस्थित पुसायचं सगळा म्हणून पाणी. ना पप्पा पाणी ठेवत नाही आम्ही. आता पाणी ठेवत नाही अजिबात. पाणी राहिलं तर तुमची गाडी गांजणार. गाडी पूर्ण सुकवतो. ही धूक नाही ना. हे हे बघा
हे बघा अशी परिस्थिती होते. हे एका दिवसात झालेलं आहे, 1-2 दिवसात. आता पप्पा दर 2 दिवसांनी नाही तर एका दिवसाने गाडी धुतातच. तरी सुद्धा आणि सध्या पावसामुळे सगळीकडे चिखलच असतो इकडे, त्याच्यामुळे जास्त खराब होतात. इकडे बघा. आणि मॅटिंग आता पावसाच्या दिवसात वगैरे मॅटिंग टाकायचं नाही खाली, आणि त्याच्यामुळे पाणी खाली साचून राहतं, नंतर लक्ष पडत नाही आपलं. धुवून घेऊन दे पप्पांना गाडी. गाडी पण धुवून झाली आणि आमचं जेवण आजचं असं आहे. दुपारी पण हेच होता, कमी आहे हा. मला पण तसाच होत होता, मग मध्ये मध्ये थंडी पण वाजायची आणि गरम पण व्हायचं. फॅन जोरात लावला की थंडी वाजायची आणि बंद केला की गरम व्हायचं. जरा तसंच जाता माई. पहिल्यांदा असं झाला एकाच वेळ चौघांना बरं नाही. आई, मी, बाबू आणि दिव्या. या दोडक्याची भाजी आणि पेज. आजारी असल्यावर पेजच खायची म्हणली, प्यायची. उकडी या. चतुर्थीची कामं आमची तशीच राहिली, अजून कायच करू नाही आम्ही. खालच्या घराकडे लोक कलर बिलर काढतात, बाकीकडे सगळेच आजारी पडलो एका त्याच्यामुळे सगळा टप्प. 2 दिवस नेमकी ह्याच्यात पण दे जरा मीठ. 2 दिवस राहिले ना. आमच्याकडे गणपती 1 दिवस अगोदरच आणतात म्हणले. पप्पा एकटंच काय करतो, सगळ्या पप्पांवर पडलेला आहे आता. गाडी पण त्याच्यात सगळ्यांना डॉक्टरकडे नाही. या आहेत मंडई आपल्या गोळ्या. गोळ्या घ्यायचा टाइम झालेला आहे. एवढ्या दिल्यात. ही कसली? काय माहिती. ही माझी. ही ते पिवळं. हा ते कसली ती समजत नाही. ह्याच्यात लिखायची कशी खाऊची आई? ही एक खाऊ घे. हा ही आता खाऊच्या आधी खाऊ घे होती जेवणाबद्दल माहिती. ही माहिती नाही मग कधी नाही कधी खाऊची 2दा असतं रे. आणि ही ती खाऊच्या आधी नाही. एक खाल्ली या सकाळी दिले नाही माझे तिथे गोळी. गोळ्या तर आपल्या घेऊन झालेल्या आहेत आणि आलोय आपल्या खालच्या घरी. तर बघूया आता फक्त साफसफाईचा राहिला आहे. थोडी केलेली आहे आईने, पण बऱ्यापैकी काम भरपूर बाकी आहे. परत बाहेरच्या साईडचा गवत वगैरे ग्रास कटर वगैरे मारायचा आहे. तुम्हाला दिसेलच, कारण आता 1-2 दिवस शिल्लक राहिलेले आहे त्याच्यामुळे. आणि एकदा बाप्पाची मूर्ती घरी आली की नंतर बाहेरची कामं नंतर आवरतच नाही. कधी गडबड होते सगळी, आणि आम्ही घरात तेवढंच असतो, त्याच्यामुळे मग गडबडच, एकदम धावपळच. आणि आत्ता याच 2 दिवसात एकदम घाईची कामं चालू असतात, तेव्हा नेमकी आम्ही आजारी पडलोय, त्याच्यामुळे गडबड झाली. सो काय नाही, मला तर आता हळूहळू बरं वाटते. थोडं डोकं दुखते पाठीमागे, बाकी तसं कमी आहे, वाटेल बरं. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.